नमस्कार, अथर्व रेसिपीजमध्ये आज तुमचे सर्वांचे पुन्हा स्वागत। आज मी बनवित आहे एक घरगुती आणि झटपट तसेच बनविण्यास सोपा असा पदार्थ कुरमुरे भेळ। तरी कृपया आपण आमच्या अथर्व रेसिपीज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। धन्यवाद। बाहेर वातावरण थंड आहे आणि घरातल्यांना चटपटीत काहीतरी खावं असं वाटतंय आणि ते पण झटपट हवं आहे। तर मी असा विचार करत होते काय करू शकते गॅस न पेटवता झटपट। तर मला भेळ आठवली आणि मी आता भेळ करते। त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय साहित्य ते बघा। कुरमुरे थोडेसे गरम करून घेतलेत, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेल्या 2 मिरच्या, कोथिंबीर, लिंबू, मीठ आणि मुख्य म्हणजे शेव जी माझ्याकडे आता आहे। बाकीचं साहित्य नाही आहे, एवढ्याच साहित्यात मी आता ही भेळ करते आहे। आता आपण हे साहित्य मिक्स करून घेऊ। आपल्याला जेवढी हवी तेवढी शेव घेऊया, कारण आता नुसती शेवच आहे, तर थोडे जास्त घेऊया। आणि कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स केलं। आता आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि वरून लिंबू पिळणार आहोत आणि हे नंतर सगळं मिक्स करणार आहोत। आता हे आपण मिक्स करणार आहोत। ही अशी झटपट आणि चटपटीत भेळ आपली तयार आहे। आता आमची मंडळी खायला बसणार आहेत भेळ। आता तयार आहे आपली घरच्या घरी बनवण्यास सोपी चटपटीत कुरमुरे भेळ। आपणही बनवा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून अथर्व रेसिपी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।